शेपूची वडी नाव ऐकलं असेल, पण एका वेगळ्या पद्धतीची शेपूची वडी शिकूया. चला तर मग, पण त्याआधी डोंट फॉरगेट टू हिट द बेल आयकन अलॉंग विथ लाईक, शेअर अँड सबस्क्राईब ओनली ऑन पिकी ईटर्स. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. या रेसिपीसाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे. मी हे 1 कप मूग घेतलेत, ते मी साधारण 2 तास भिजवून घेतलेत. त्याच्यानंतर 6 लसणाच्या पाकळ्या आणि 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यात मी घेतले 1 लिंबाचा रस, 1 चमचा साखर, त्याच्यानंतर अर्धा कप बेसन, 2 चमचे तीळ घेतलेत, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून हळद घेतली आहे. इथे मी घेतली आहे 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 कप बारीक चिरलेला शेपू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सगळ्यात आधी एका मिक्सी पॉटमध्ये आपण लसूण आणि मिरच्या घालून घेणार आहोत आणि त्यात घालणार आहे भिजवलेली मूग डाळ आणि याला बारीक फाईन पेस्ट करून घेऊया आपण. आपली मुगाची डाळ आता फाईन पेस्ट झाली आहे. आता ही मुगाची पेस्ट आपण या बाउलमध्ये काढून घेतलंय. ह्यातच घालणार आहे आपण आपला चिरलेला शेपू, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर हळद, साखर, लिंबाचा रस आणि बेसन. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता हे आपलं मिश्रण सगळं एकजीव झालंय. यात आपण घालूया आता मीठ आणि हे परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आता एका स्टीमर मध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पाण्याला उकळी फुटली की याला ग्रीसिंग करून एका प्लेट मध्ये ते बॅटर घालून आपण त्याला स्टीम करणार आहोत. आता आपल्या प्लेटला आपण तेल लावून ग्रीसिंग करून घेऊया. व्यवस्थित तेल लावायचे म्हणजे आपले जे वड्या आहेत त्या व्यवस्थित सुटतील. आता या प्लेटमध्ये आपण हे सारण काढून घेऊया. आणि याला व्यवस्थित थापून घेऊया. अँड फायनली जे तीळ आहेत ते आपण हातात घेऊन त्याला सगळीकडे असे पसरवणार आहोत. हे असे व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे तीळ. तीळ व्यवस्थित लावून घेतले. आता आपण ह्या बॅटरला स्टीम करायला ठेवूया. तुम्ही बघू शकता पाणी आपलं मस्त व्यवस्थित बॉईल झालंय. तर आपण जरा गॅस बारीक करूया आणि ही प्लेट ह्याच्यात ठेवून देऊया. आणि साधारण 20 ते 25 मिनिटं आपण त्याला स्टीमर मध्ये स्टीम करून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा आहे. साधारण 25 मिनिटांनी आपण काढून बघूया की आपलं बॅटर व्यवस्थित स्टीम झालंय की नाही. एक सुरी घालून चेक करूया. जर ते ड्राय निघालं दॅट मीन्स येस, बघू शकता आपलं हे प्रॉपरली कुक झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं रूम टेम्परेचरला आल्यानंतर याच्या आपण वड्या पाडून
शॅलो फ्राय करणार आहोत. हे आपण काढून घेऊया. आता आपण हे साईडने सेपरेट करून घेऊया. आणि मग याला इथे फ्लिप करून याच्या वड्या करून घेऊया. वाव, हे परफेक्ट आपले निघाले. आता याचे आपण तुकडे करून घेऊया. हे असेच आपण सगळ्या वड्या कापून घेऊया. आता आपण आपल्या वड्या ज्या आहेत ते शॅलो फ्राय करून घेणार आहोत. थोडा तवा तापला की त्याच्यामध्ये आपण एक एक करून वड्या घालणार आहोत. आपला तवा आता तापलाय. आपण आता वड्या घालून याला फ्राय करून घेऊया. गोल्डन ब्राउन होत आहेत. याच पद्धतीने आपण याला व्यवस्थित सगळीकडनं क्रिस्प करून घेऊया. आपल्या वड्या आता मस्त क्रिस्प झालेल्या आहेत. आता आपण याला काढून प्लेटिंग करून घेऊया. तर नक्की करून बघा शेपूच्या वड्या आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही.